Good morning student. In last lecture we learn about the policies of control for the ABC categories in ABC analysis. In today's lecture we learn about the another inventory control technique, that is VED. So it is always necessary to understand what is laying in the inventory. Hence there is a need to classify all items and then proceed to the control process. VED analysis represent the classifications of the item based on their criticality. It is specifically used for the classification of the spare part. This analysis classifies the item into three group: vital, essential and desirable. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलं की VED एनालिसिसच्या माध्यमातून आपली जी काही इन्व्हेंटरी जी आहे ती कोणकोणत्या प्रकारची इन्व्हेंटरी आहे, त्याचबरोबर त्यामध्ये कोणत्या प्रकारच्या त्रुटी आहेत का किंवा कोणत्या प्रकारच्या चांगल्या गोष्टी आहेत हे आयडेंटिफाय करण्यासाठी, त्याचबरोबर कोणत्याही गोष्टीची कमतरता आहे का हे आयडेंटिफाय करण्यासाठी VED एनालिसिसची आपल्याला मदत झालेली दिसून येते. तर याच्यामध्ये सुरुवातीला सर्व इन्व्हेंटरी जे आहे ते क्लासिफाय करून घेतल्या जातात आणि त्याच्यानंतर कंट्रोल प्रोसेस सुरू केली जाते. तर VED एनालिसिसमध्ये आयटम्स म्हणजेच त्या ठिकाणी इन्व्हेंटरी जे आहे त्याचं क्लासिफिकेशन कोणत्या बेसवरती केलं जातं, तर त्याची जी काही क्रिटिकॅलिटी असतील म्हणजेच इन्व्हेंटरीची जी काही क्रिटिकॅलिटी असेल त्याच्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला क्लासिफिकेशन हे केलेलं दिसून येतं. तर ही मेथड जी आहे ती स्पेसिफिकली आपल्याला स्पेअर पार्टमध्ये मोठ्या प्रमाणात यूज केले हे दिसून येते. म्हणजे स्पेअर पार्टचे जे काही इन्व्हेंटरीज असतील त्या मेंटेन करण्यासाठी, त्याच्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. तर यामध्ये इन्व्हेंटरी जे आहे ते तीन कॅटेगरीमध्ये ठिकाणी तीन ग्रुपमध्ये ठिकाणी क्लासिफाईड केले जातात. फर्स्ट आहे तो म्हणजेच व्हायटल, सेकंड आहे तो म्हणजेच इसेन्शियल आणि थर्ड आहे तो म्हणजे डिझायरेबल. या तीन कॅटेगरीमध्ये त्या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन किंवा क्लासिफिकेशन हे केलं जातं. मग व्हायटल म्हणजेच कोणकोणते आयटम, त्याचबरोबर इसेन्शियलमध्ये कोणते आयटम आणि डिझायरेबलमध्ये कोणते आयटम ते आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is V is equal to vital. There are the most important material in the production of the product. There are usually hardcore requirement of the product. They are costly and need to be maintained efficiently. Vital items are stocked in adequate number to ensure smooth and risk-free operation. In other words, without such item, production process will be come to the standstill. तर एकाने फर्स्ट आपल्याला ग्रुप दिलाय तो म्हणजेच व्हायटल. तर व्हायटलमध्ये कोणते प्रोडक्ट त्या ठिकाणी इन्क्लूड केले जातात, तर एखादं प्रोडक्ट प्रोड्यूस करण्यासाठी आपल्याला सगळ्यात इम्पॉर्टंट जे मटेरियल आहे किंवा त्या मटेरियलशिवाय आपण कोणत्या प्रकारचं प्रोडक्टचे प्रोडक्शन त्या ठिकाणी करू शकत नाही. अशा प्रकारचं जे काही मटेरियल आहे त्याला ठिकाणी व्हायटल या क्लासमध्ये या ग्रुपमध्ये ठिकाणी इन्क्लूड केलं जातं. म्हणजे थोडक्यात एखादं प्रोडक्ट प्रोड्यूस करण्यासाठी अशा प्रकारचं मटेरियल जे त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यात इम्पॉर्टंट आणि हार्डकोर रिक्वायरमेंट त्या ठिकाणी असलेली दिसून येते, अशा प्रकारचे प्रोडक्ट जे आहेत ते व्हायटलमध्ये ठिकाणी इन्क्लूड केले जातात. त्याचबरोबर अशा प्रकारचे आयटम जे आहेत किंवा मटेरियल जे आहे ते आपल्याला कॉस्टली त्या ठिकाणी असलेलं दिसून येतं. त्यामुळे त्यांचं जे काही मेंटेनन्स आहे किंवा त्यांचं योग्य पद्धतीने आपल्याला इफिशियंटली मेंटेन करणं त्या गोष्टी आपल्याला गरजेचं असलेलं दिसून येतं. त्याचबरोबर आपली प्रोडक्शन प्रोसेस जी आहे ते रिस्क फ्री चालवण्यासाठी आणि त्याचबरोबर अगदी स्मूथपणे रन करण्यासाठी व्हायटल आयटम जे आहेत ते ॲडिक्वेट नंबरमध्ये त्या ठिकाणी आपल्याला स्टॉक करून ठेवणं गरजेचं असतं. म्हणजेच थोडक्यात जर त्या ठिकाणी व्हायटल आयटम्स आपल्याकडे नसतील तर आपली पूर्ण प्रोडक्शन प्रोसेस जी आहे ती आपल्याला पूर्णपणे बंद पडलेली दिसून येते. अशा प्रकारचे जे काही आयटम्स असतील ते ठिकाणी व्हायटल आयटममध्ये इन्क्लूड केले जातात. नेक्स्ट इज E इज इक्वल टू इसेन्शियल. These are the addition to the vital item. They are usually sub-assemblies and need to be always in stock. They are cheap as compared to the vital item but are bring the whole production to the halt if not available on time. Essential items are those whose stock out would adversely affect the efficiency of the production system, although the production system would not stop for the want to these items. Yet there is a non-availability might cause the temporary loss in or disclosure of the production. तर नेक्स्ट ठिकाणी आपल्याला ग्रुप दिले तो म्हणजेच इसेन्शियल आयटम. तर इसेन्शियलमध्ये कोणकोणत्या इन्व्हेंटरीज ठिकाणी इन्क्लूड केल्या जातात, तर ज्या काही सब असेंब्लीज असतील किंवा ज्या इन्व्हेंटरीज आपल्याकडे नेहमी स्टॉकमध्ये असणं गरजेचे असतात अशा प्रकारच्या इन्व्हेंटरीज या इसेन्शियल आयटममध्ये इन्क्लूड केले जातात. त्याचबरोबर इसेन्शियल आयटम्स हे आपल्याला व्हायटल आयटम्सपेक्षा चीप रेटमध्ये अवेलेबल असलेले दिसून येतात. परंतु जर हे आयटम आपल्याकडे योग्य टाईमवरती अवेलेबल नसतील तर आपली प्रोडक्शन प्रोसेस आहे त्याच्यावरती कुठेतरी आपल्याला इफेक्ट झालेला दिसून येतो. म्हणजे थोडक्यात आपल्या लक्षात येईल की इसेन्शियल आयटम म्हणजेच अशा प्रकारचे आयटम जे जर त्या ठिकाणी स्टॉक आउटमध्ये झाली किंवा त्यांच्यावरती स्टॉक आउट सिच्युएशन आली तर त्याचा इफेक्ट हा आपल्या प्रोडक्शन सिस्टमच्या इफिशियन्सीवरती आपल्याला झालेला दिसून येतो. अशा प्रकारचे जे काही आयटम्स असतील ते इसेन्शियल आयटममध्ये इन्क्लूड केले जातात. परंतु ते आयटम काही काळासाठी ठिकाणी आपल्याला अवेलेबल होणार नसतील तर त्याच्या माध्यमातून पूर्ण आपली प्रोडक्शन प्रोसेस जी आहे ती ठिकाणी थांबणार नाही. अशा पद्धतीचे जे काही आयटम्स असतील म्हणजेच काही काळाकरता का होईना पण आपली प्रोडक्शन प्रोसेस ही चालू राहू शकते, अशा प्रकारचे जे काही आयटम्स असतील हे त्या ठिकाणी आपल्याला इसेन्शियल आयटममध्ये इन्क्लूड केले जातात. नेक्स्ट इज डिझायरेबल.
These are not that important with respect to production and the process can be postponed. The production would not be hampered in any way. The desirable class of item are those which are required but not immediately cause the loss of production. तर नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला ग्रुप दिला तो म्हणजे डिझायरेबल. तर डिझायरेबल मध्ये कोणकोणते प्रोडक्ट किंवा कोणकोणते आयटम त्या ठिकाणी इन्क्लूड केले जातात. तर अशा प्रकारचे आयटम ज्यांना प्रोडक्शन प्रोसेसमध्ये इम्पॉर्टन्स हे दिले जात नाहीत किंवा त्यांच्यामुळे प्रोडक्शन प्रोसेस जी आहे ती पोस्टपोन केली जात नाही. अशा प्रकारचे जे काही आयटम्स असतील हे डिझायरेबल आयटममध्ये इन्क्लूड केले जातात. म्हणजेच थोडक्यात अशा प्रकारचे आयटम ज्याच्या स्टॉक आउट सिच्युएशनमुळे किंवा ते आपल्याकडे नसतील तर आपली जी काही प्रोडक्शन प्रोसेस जी आहे किंवा प्रोडक्शनवरती कोणत्या प्रकारच्या ठिकाणी जास्त प्रमाणात इफेक्ट होणार नाही अशा प्रकारचे आयटम हे त्या ठिकाणी आपल्याला डिझायरेबल आयटममध्ये इन्क्लूड केले जातात. म्हणजेच आपल्या लक्षात येईल की डिझायरेबल आयटममध्ये कोणकोणते प्रोडक्ट इन्क्लूड केले जातात. तर ज्यांची आपल्याला प्रोडक्शनमध्ये रिक्वायरमेंट असते परंतु ते आपल्याकडे अवेलेबल नसतील तर त्याचा आपल्या प्रोडक्शन प्रोसेसवरती इमिजिएट कोणत्याही प्रकारचा इफेक्ट होत नाही अशा प्रकारचे प्रोडक्ट जे आहेत ते डिझायरेबल आयटममध्ये इन्क्लूड केले जातात. अशा पद्धतीने VEDच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला क्लासिफिकेशन हे केलेलं दिसून येतं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती कंट्रोल मिळवण्याचं काम हे केलेलं दिसून येतं. व्हायटल गुड्स मस्ट ऑलवेज बी अवेलेबल व्हाईल प्रिव्हेंटिंग दे आर ओव्हरलोडेड ॲज देअर कॉस्ट इज हाय. तर या ॲनालिसिसच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की व्हायटल गुड जे आहे ते आपल्याकडे नेहमी अवेलेबल असणं गरजेचं असतं. त्याचबरोबर ज्यावेळेला आपण ते प्रिव्हेंट करत असतो तेव्हा त्या ठिकाणी जरी त्या ठिकाणी आपल्याला कॉस्ट जरी हाय असली तरी त्या ठिकाणी आपल्याला ओव्हरलोड करून ठेवणं गरजेचं असलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज इसेन्शियल गुड्स विच हाय इन्व्हेंटरी स्टॉक as they may hamper a production and they are cheaper and do not require lot of space so they can order in bulk. तर नेक्स्ट ठिकाणी आपल्याला सांगितलं की इसेन्शियल गुड जे आहेत त्यांची इन्व्हेंटरी आपल्याकडे स्टॉकमध्ये मोठ्या प्रमाणात असणं गरजेचं असतं कारण त्यांच्या माध्यमातून आपली प्रोडक्शन प्रोसेस जी आहे त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होण्याची शक्यता असलेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर इसेन्शियल आयटम जे आहेत ते अगदी चिपर रेटमध्ये ठिकाणी अवेलेबल असतात. त्याचबरोबर त्यांना अगदी कमी प्रमाणात स्पेसची रिक्वायरमेंट असलेली दिसून येते. त्यामुळे अशा प्रकारचे जे काही आयटम्स असतील ते आपल्याला बल्कमध्ये ऑर्डर केले जातात. नेक्स्ट इज डिझायरेबल गुड्स मे ऑर मे नॉट बी इन स्टॉक ॲज पर द रिक्वायरमेंट. म्हणजे डिझायरेबल गुड्स जे आहेत त्याच्या रिक्वायरमेंटनुसार ठिकाणी स्टॉक करून ठेवले जातात किंवा स्टॉक करून न ठेवणं हे त्याच्या रिक्वायरमेंटनुसार ठिकाणी डिसाईड केलं जातं. अशा पद्धतीने VEDच्या माध्यमातून इन्व्हेंटरी कंट्रोल हा केला जातो. नेक्स्ट इज FSN Analysis. FSN Analysis is based on the consumption figures of the item. It aims at classifying item on the basis of their movement for the inventory. Here the item classified as a fast, slow and non-moving item taking into the considerable both average stay of the item in inventory and the consumption rate of item. These analysis can be done for the specified financial period or the range of the dates are specified by the user. It is possible to do this analysis for the particular warehouse in the location or for all the warehouse in the location. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला मेथड दिली आहे ते म्हणजेच FSN Analysis. तर यामध्ये काय केलं जातं तर इन्व्हेंटरीची जी काय कन्झम्पशन फिगर असेल त्या कन्झम्पशन फिगरच्या बेसवरती FSN Analysis हे केलं जातं आणि या ॲनालिसिसमध्ये वेगळ्या प्रकारच्या इन्व्हेंटरी ज्या आहेत त्या इन्व्हेंटरीच्या मुवमेंटवरती त्या ठिकाणी डिसाईड केल्या जातात किंवा क्लासिफाईड केले जातात. तर या ठिकाणी आपल्याला 3 ग्रुप दिले आहेत ते म्हणजेच फास्ट, स्लो आणि नॉन मुव्हिंग अशा पद्धतीचे 3 क्लास हे त्या ठिकाणी केले जातात आणि याच्यामध्ये त्या ठिकाणी इन्व्हेंटरीचा ॲव्हरेज स्टे किती आहे त्याचबरोबर त्या ठिकाणी कन्झम्पशन रेट किती आहे हा त्या ठिकाणी कन्सिडर करून त्या ठिकाणी आपल्याला क्लासिफिकेशन केलेलं दिसून येतं. तर अशा प्रकारचं ॲनालिसिस जे आहे म्हणजेच FSN Analysis जे आहे ते स्पेसिफिक फिनान्शियल पिरियडसाठी असेल किंवा स्पेसिफिक रेंज ऑफ डेटसाठी असेल म्हणजे स्पेसिफिक पिरियडसाठी असेल हे त्या ठिकाणी आपल्याला केलेलं दिसून येतं. त्याचबरोबर या ॲनालिसिसच्या माध्यमातून आपल्याला पर्टिक्युलर लोकेशनवरती जे काही वेअर हाऊसेस आहे त्या पर्टिक्युलर वेअर हाऊसचे ॲनालिसिस करण्यासाठी असेल किंवा पर्टिक्युलर लोकेशनवरती असलेल्या वेगळ्या प्रकारची जी काही वेअर हाऊसेस आहेत त्या सर्व वेअर हाऊसेसचं ॲनालिसिस करण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. हायर ॲव्हरेज स्टे ऑफ आयटम इन वेअर हाऊसेस द स्लोवर इट्स मुवमेंट फ्रॉम इन्व्हेंटरी. On the contrary, fast moving item will have a shorter stay in warehouses. A very high consumption rate implies that item is a fast moving one and slower moving item will have a low consumption rate. FSN Analysis in inventory take into account both these criteria in determining the final FSN status फॉर एन आयटम. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सांगितले की एखादी इन्व्हेंटरी ही वेअर हाऊसेसमध्ये जास्तीत जास्त काळ ही त्या ठिकाणी राहत असेल तर त्याची मुवमेंट जी आहे ती आपल्याला स्लो असलेली दिसून येते. तर दुसऱ्या बाजूला बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की ज्या इन्व्हेंटरीची मुवमेंट ही फास्ट असते त्या वेअर हाऊसेसमध्ये अगदी कमी काळासाठी स्टे केलेले किंवा कमी काळासाठी असलेले आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर आपल्याला लक्षात येईल की ज्या इन्व्हेंटरीचा कन्झम्पशन रेट हा हाय असतो
त्या ठिकाणी फास्ट मुव्हिंग इन्व्हेंटरीज त्या ठिकाणी आपल्याला असलेल्या दिसून येतात. आणि ज्या स्लो मुव्हिंग आयटम्स असतात किंवा स्लो मुव्हिंग इन्व्हेंटरीज असतात त्यांचा कन्झम्पशन रेट देखील आपल्याला लो असलेला दिसून येतो. आणि ज्या वेळेला आपण फायनल FSN ॲनालिसिस करत असतो किंवा स्टेटस त्या ठिकाणी आयडेंटिफाय करत असतो त्यावेळेला हे सर्व क्रायटेरिया त्या ठिकाणी विचारात घेतले जातात आणि त्याच्या माध्यमातूनच FSN ॲनालिसिस स्टॉक इन्व्हेंटरी त्या ठिकाणी केलं जातं. कॅरी द FSN ॲनालिसिस द डेट ऑफ रिसीट or the last date of issue whichever is later is taken to determine the number of months which have elapsed since the last transaction. The items are usually grouped in the period of 12 months. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलं की ज्या वेळेला FSN ॲनालिसिस हे केलं जातं त्यावेळेला त्या इन्व्हेंटरी जी काही रिसिप्ट डेट असेल त्याचबरोबर त्याची जी काही इश्यू डेट असेल याच्यावरून त्या ठिकाणी महिने हे आयडेंटिफाय केले जातात आणि प्रत्येक लास्ट ट्रान्झॅक्शनपर्यंत जे काही पिरियड आहे त्याचा किती महिने कालावधी झाला हा त्या ठिकाणी आयडेंटिफाय केला जातो. तर इन्व्हेंटरी ग्रुप तयार करत असताना त्या ठिकाणी 12 महिन्याचा काळ हा त्या ठिकाणी विचारात घेतला जातो आणि त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हेंटरी हे ग्रुप केले जातात. तर ग्रुप करत असताना कोणकोणत्या स्टेप्स त्या ठिकाणी यूज केल्या जातात तर काय प्रिलिमिनरी स्टेप्स या ठिकाणी आपल्याला दिले तर त्या कोणकोणत्या आहेत त्या आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज द कॅल्क्युलेशन ऑफ ॲव्हरेज स्टे अँड कन्झम्पशन रेट ऑफ ऑल द आयटम्स इन्व्हॉल्व इन द ॲनालिसिस. तर याकडे फर्स्ट आपल्याला सांगितलं की ज्या वेळेला आपण ॲनालिसिस करत असतो त्यावेळेला इन्व्हेंटरीचा जो काय ॲव्हरेज स्टे आहे आणि त्याचा कन्झम्पशन रेट जो आहे तो कॅल्क्युलेट करून तो त्या ठिकाणी आपल्याला ॲनालिसिस करताना यूज केला जातो. म्हणजे थोडक्यात प्रत्येक इन्व्हेंटरीचा जो काही ॲव्हरेज स्टे असेल त्याचबरोबर त्याचा जो काही कन्झम्पशन रेट आहे तो त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करून त्याच्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला ॲनालिसिस हे केलेलं दिसून येतो. तो रेट त्या ठिकाणी आपल्याला ॲनालिसिसमध्ये इन्व्हॉल्व केला जातो. द क्लासिफिकेशन ऑफ आयटम इनटू FSN प्युअरली ऑन द बेसिस ऑफ ॲव्हरेज स्टे अँड कन्झम्पशन रेट. तर या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की ज्या वेळेला आपण FSN क्लासिफिकेशन करत असतो त्यावेळेला प्रत्येक इन्व्हेंटरीचा जो काही ॲव्हरेज स्टे आहे आणि कन्झम्पशन रेट जो आहे तो विचारात घेतला जातो आणि त्याच्यानुसार क्लासिफिकेशन हे केलं जातं. मग ते कशा पद्धतीने केलं जातं ते आपल्याला पुढे दिलेले आहे त्यापर्यंत पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज ॲक्टिव्ह आयटम विच रिक्वायर टू बी रिव्ह्यू रेग्युलरली. म्हणजेच त्याकडे फर्स्ट ॲक्टिव्ह आयटममध्ये कोणकोणते आयटम घेतले जातात तर जे आयटम आपल्याला रेग्युलरली रिव्ह्यू करावे लागतात ते आयटम त्या ठिकाणी आपल्याला ॲक्टिव्ह आयटममध्ये इन्क्लूड केले जातात. नेक्स्ट इज सरप्लस आयटम्स वूज स्टॉक आर हायर दॅन देअर रेट ऑफ कन्झम्पशन. तर नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिले तर म्हणजे सरप्लस आयटम कोणकोणते तर अशा प्रकारचे आयटम ज्याचा त्या ठिकाणी स्टॉक हा त्या ठिकाणी कन्झम्पशन रेटपेक्षा जास्त असतो अशा प्रकारचे जे आयटम आहेत त्या ठिकाणी सरप्लस आयटममध्ये इन्क्लूड केले जातात. नेक्स्ट इज नॉन मुव्हिंग आयटम विच आर नॉट बिंग कन्झ्युम. तर नॉन मुव्हिंग आयटममध्ये कोणकोणते आयटम इन्क्लूड केले जातात ते अशा प्रकारचे आयटम जे कधीही त्या ठिकाणी कन्झ्युम केले जात नाहीत अशा प्रकारचे जे काही आयटम्स असतील ते नॉन मुव्हिंग आयटममध्ये इन्क्लूड केले जातात. अशा पद्धतीने FSN ॲनालिसिस हे क्लासिफाईड केलं जातं आणि त्याच्या माध्यमातून FSN ॲनालिसिस हे केलं जातं. तर या ठिकाणी आपल्याला इतरही काही टेक्निक्स दिले आहेत तर त्या टेक्निक्स कोणकोणत्या आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.